नमो स्वामीराजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपम् ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी, करुणा स्वामी समर्थाय नमो नमस्ते नमो नमस्ते स्वामी दत्तात्रया है कृपाला मला ध्यानभूति दिसुदी डोला कुठे माय मा मने बाल जैसा समर्था तु ओ जीव तैसा स्वामी समर्था तु गामी हृदयासनिया वसा पुजे च यथा साहित्य केले मखरात स्वामी गुरुबै सविरे महाशक्ति जे चे उभ्या ठाकताति इे सर्वसिद्धि पदि असे सर्वसामर्थ्योहा समर्थ परब्रह्म परब्रह्मसाक्षात् सुवर्ण सुवर्णताटी महारत्न ज्योति ओ वाुनि अक्षतालाभूति शुभारम्भ ऐसा करु पुजैरा चरणावरिठे भुयामस्तकाला

ी ब्रह्मपूजा पूजा शिवशङ्करा असे पूजा, पूजा दूध शुद्धोदकाने तयाला पञ्चामृतस्नानघालु प्रभुला वीणा तुताया किवाजता शङ्खादिवादे पहादर्दतापि भणति नगारे गुरुदेवदत्त श्रीदत्त जय दत्त स्वामी समर्थ स्वामी सिया स्नानगाली महासिद्धारे पदतीर्थया महिमातया कळेना जगाया नि धन्यधारो घेता तीर्थघेता धुदे पूजा हि यथा साता अजानुबाहु भव्यकान्ति सतेज न से मानविदेहा स्वामिराज प्रत्यक्ष श्री सद्गुरुदत्तरायघालुया रेशमी वस्रसाय सुगन्धितभा श्रीहा टोप शोभे तया वक्षस्थली लाविचन्दनाचा सुवासतो वाढविभावसाचा िवाहुया बिल्व तुलसी दलाते गुलाबदायेतराते गन्धाता वाहुनिया पदाि अर्पुया जीवन पुष्पमाला चरणी करानी मिठि मारुदेई मणे करासी करासि थे लावया केशरकस्तुरिता गन्धितः रूपना प्रतीता पुष्पाञ्जलिः तुहा अर्पयली गगनातुनि जहानी करुणावता अवधूतकीर्ति दयेची कृपेची तचि शुद्धमूर्ति प्रभाकली शक्ति चामण्डला अशी दिव्यता स्वामी योगेश्वरांची च मन्दिरीची हि स्नेहज्योति मला दातवि करु आरती आर्त भावे प्रभुची गुरुदेव श्री स्वामी दत्तात्रयांची पञ्चारती हि असे पञ्च प्राण ओ वाळुणी ठेव चरणावरून निघेना पुढे शब्द बोलू मी तो मनीचे तुम्ही जाणता का सर्व काही हे स्वामी राजा बसा भोजनारा हा पंच पक्वान्न नैवेद्य केला पूर्णाची पोळी तुम्हा आवडीची लाडू करंजी असे ही कव्याची डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा हे केशरी दूध घा स्वामी देवा तकेला याले कराने प्रसाद द्यावा आपुजा कराने तांबूल घ्यावा स्वामी समर्था चरणांची सेवा करू द्यावी आता प्रसन्न ते तू न मागू मी काय रुदिठेव माते तुझे दोन्ही पाय सर्वस्वहा जीवचरणी चुवि दक्षिणामि काय देव नका कृपा आपुल्यामुलासी कृपात्र या बालकासी धरु अता घट्ट तुझ्यापदारा पदी ठे तारा हृदि भावयाव असे तलमणि चिपूर्ण कल्याणेया जिवाते तु ते पाही पाहि वाट देवा कावेराबु कृपाहस्त मणिपूजनाची असे दिव्य दिव्यठेव वसो माझिया स्वामी देव वसो माझिया स्वामी देव वसो माझिया स्वामी